मुंबईकर आणि ठाणेकरांची लाहीलाही होते। ठाण्यात आणि मुंबईमध्ये पुन्हा एकदा उष्णतेची लाट आलेली आहे। हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे। पुढल्या 2 ते 3 दिवसांमध्ये उन्हाचा कडाका आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। तर मुंबई शहर असेल, ठाणे असेल, पालघर असेल या परिसरामध्ये पुन्हा एकदा उष्णतेची लाट परतली आहे। पुढील 2 दिवस महानगर क्षेत्रामध्ये उष्णतेमध्ये वाढ होणार असल्याचा अंदाज आहे। मुंबई ठाण्यामध्ये उष्णतेची लाट धडकणार आहे। कमाल तापमानाचा पारा 38 अंश सेल्सिअसच्या पातळीवर जाईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय। त्यामुळे मुंबई आणि ठाणे शहराला येलो अलर्ट जारी केलाय। तापमान वाढीमुळे मुंबईकर ठाणेकरांची लाहीलाही होणार आहे। मुंबईमध्ये उकाड्यासह प्रदूषणात वाढ झालेली आहे। अनेक भागामध्ये धुलीकण 2.5 आणि 10चं प्रमाण कायम दिसतंय। बांधकामं त्याचबरोबर वाहतुकीची समस्या, वाहनांची वाढती समस्या प्रदूषण वाढीसाठी कारणीभूत ठरत असल्याचंही समोर आलंय।